Hello dear students. Now we see next point in this topic. It's a cell division. This is a very important part in this topic. First of all, we see the cell cycle. So what's the cell cycle? That is the sequential events occurring in the life of a cell. It called as the cell cycle. सेल सायकल ही जी प्रक्रिया आहे म्हणजे ज्याला पेशी चक्र असं म्हटलं जातं. विभाजन होणाऱ्या सेलच्या लाईफमध्ये क्रमिक म्हणजेच इव्हेंटची शृंखला असते त्याला सेल सायकल असं म्हटलं जातं. सेलची मॅक्सिमम ग्रोथ झाल्यानंतर त्या सेलची डिव्हिजन होते. 2 पिरियडला जनरेशन टाइम असं म्हटलं जातं. म्हणजे सेल सायकल ही 2 मेन फेजेसची बनलेली असते. पहिली जी फेज आहे ती असते इंटरफेज आणि दुसरी जी फेज असते ती असते एम फेज. म्हणजेच सेल सायकलमध्ये 2 फेजेसचा समावेश असतो. द इंटरफेज अँड द एम फेज आर द 2 phases of the cell cycle. The cell undergoes growth or rest during interphase and divides during the M phase. Let me see the first one. It is the interphase. So what's this interphase? The interphase is the stages between the 2 successive cell division. म्हणजेच इंटरफेस काय आहे तर ही एक प्रिपरेटरी विश्राम प्रावस्था आहे म्हणजेच विश्राम फेज आहे. यामध्ये सेल ही मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह असतात व पुढच्या डिव्हिजनसाठी त्या रेडी असतात. या फेजमध्ये DNAचं रेप्लिकेशन हिस्टोन प्रोटीनचे सिंथेसिससाठी अतिशय ॲक्टिव्ह क्रियाशील अशी ही फेज आहे. या फेजमध्ये 3 phases include होत असतात. That is this interphase. It is the longest phase of the cell cycle during which the cell is a highly active. मी सांगितलं तुम्हाला की या फेजमध्ये सेल ही ॲक्टिव्ह असते आणि प्रिपेअर होते पुढच्या डिव्हिजनसाठी. म्हणजेच इट प्रिपेअर्ड इटसेल्फ फॉर द सेल डिव्हिजन. इट शोज द 3 phases. यामध्ये 3 phases असतात. पहिली आहे G1 फेज म्हणजेच त्याला जीवन प्रावस्था असं म्हटलं जातं. दुसरी आहे एस फेज म्हणजेच त्याला एस प्रावस्था असं म्हटलं जातं. आणि तिसरी आहे G2 फेज की ज्याला G2 प्रावस्था असं म्हटलं जातं. मग G1 फेज आहे त्या G1 फेजमध्ये कोणकोणत्या प्रोसेस होतात. दी G1 फेज इट इज also called as first gap period or it is also called as the first growth phase. Here which word is there? That is called as a first growth phase. This first growth phase it is begins immediately. म्हणजे ही जी फेज आहे ही आहे G1 फेज. It is begins immediately after the cell division. सेल डिव्हिजन झाल्यानंतर पहिली जी फेज असणार आहे ती असणार आहे G1 फेज. So it is called as the it is also called as the post mitotic gap phase. म्हणून याला दुसरं नाव काय आहे पोस्ट. पोस्ट म्हणजे काय नंतरची. एम फेज नंतरच्या फेज ही फेज आहे म्हणून त्याला पोस्ट मायटोटिक गॅप फेज असंही म्हटलं जातं. ड्युरिंग दिस फेज द mRNA that is all of you know mRNA, rRNA and the tRNA are synthesized. Protein are synthesized and the synthesis of a membrane during this phase. G1 फेज ही पहिली ग्रोथ फेज आहे की ज्याला वृद्धी अवस्था असं म्हटलं जातं. या अवस्थेमध्ये प्रोटीन सिंथेसिस होतं तसंच एनर्जी तयार होते. या फेजमध्ये सेलचे विभाजन होत नाही. ज्यावेळेस सेलची डिव्हिजन कंप्लीट होते त्यावेळेस काही वेळेस सेल ही G0 फेजमध्ये पण जात असते. त्याला क्युसेंट स्टेज म्हणजे सुप्त प्रावस्था असं म्हटलं जातं. नंतर सेल या G0 फेजमधून G1 फेजमध्ये जात असतात म्हणून इथेही G0 फेज आहे. G0 फेज कंप्लीट झाल्यानंतर ती सेल G1 फेजमध्ये जाते व त्याचे विभेदन होऊन परमनंट सेल बनतात. इफ द सेल it is entered it into the G0 phase, then the cancer, tumor
it may occur in the body. Afterward, the next one, it's a S phase. So what's this S phase? The S phase, it is also called as the synthesis phase. That is, during this phase, what happened? During this phase, the DNA is synthesis. That is the replication or the duplication of the DNA. It's occurred. That is the amount of the DNA, it is double in the cell. The synthesis of histone protein takes place in this phase. म्हणजे एस फेज ही खूप महत्त्वाची फेज आहे, कारण त्या ठिकाणी DNAचं रेप्लिकेशन होत असतं. द नेक्स्ट फेज इज द G2 फेज. व्हॉट्स अ G2 फेज? which is also called as the second growth phase. This second growth phase, or it is called as the second gap phase. Metabolic activity is essential for cell division. ज्या सेल डिव्हिजनसाठी मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी गरजेच्या असतात, त्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज ह्या G2 फेजमध्ये होत असतात. व्हेरियस प्रोटीन्स विच आर नेसेसरी फॉर द सेल डिव्हिजन आर also synthesized in this phase. जे प्रोटीन सेल डिव्हिजनसाठी गरजेचे असतात, इम्पॉर्टन्स असतात, ते प्रोटीन्स या G2 फेजमध्ये सिंथेसिस होत असतात, तयार होतात. अपार्ट फ्रॉम दीज, RNA synthesis is also occurred during this phase. In animal cell, the daughter pair of centrioles appears near the pre-existing pair. Hope so you understood these cell cycle. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.